वेड तुझे प्रणय बळवे हळवे. बाई काय म्हणतो? अरे कपडे शिवतोय, लग्नाच्या तारखे जवळ येत ना बाबा. हा लग्नात आहे का? हा सॉरी. अरे काय काय नाही. हा हॅलो. जेवली ना? असंच बसलं काय? जाऊया ना कुठे? तुझ्या मागच्याने स्वतः चोरी पटवला नाही. होय रे, हालीचे पोर ना आले हुशार. तुझी काय असली तर सांग ना. अरे तसं काय नाही रे. हा रे, पण ती माझी ना आय लव्ह यू बोलक ना फाटता. एवढाच ना, जात तू बोल. फाटली तर देते शिवून. फाटली तर देते शिवून. हा? हा? बाई